गणेश विसर्जन मिरवणुकीत अविनाश बागवे यांच्यावर दाखल झालेला गुन्हा हा भाजपच्या नेत्यांचा नियोजित कट असल्याचा दावा काँग्रेस शहर अध्यक्ष रमेश बागवे यांनी केलाय. विसर्जन मिरवणुकीत गणपतीच्या मूर्तींची केलेली विटंबना केल्याबाबत नगरसेवक अविनाश बागवे यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आलाय तो भाजपच्या नेत्याचा पूर्वनियोजित कट असून काँग्रेसच्या नेत्यांना बदनाम करण्याचं यामागचं कारस्थान असल्याचा दावा काँग्रेस शहर अध्यक्ष रमेश बागवे यांनी केलाय. तुषार पाटील नावाचा जो भाजपच्या नगरसेवकाचा पती आहे तो काशीवाडीतनं छोट्या छोट्या गल्ल्यातनं तो मिरवणूक काढत असतो विसर्जनाची, गणपती विसर्जनाची. आणि चम्मच्या दर्गा चौकात आला तर त्या ठिकाणी बाई वाड्यावरती या आणि त्या चौकामध्ये आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं घर आहे. सुरेखा पाटील नावाची जी सुरेखा खंडाळे नावाची जी आमची कार्यकर्ती तिचं ती झोपडपट्टी सुरक्षा आमची प्रमुख आहे. तिच्या घरासमोर ते रथ उभा करायचा आणि बाई वाड्यावरती या सुरेखा अशा नावाने ते तिथं ते अश्लील गाणे लावून त्या ठिकाणी चितवणीखोर वक्तव्य करून भांडणं लावायचा प्रकार त्यांनी 3-4 वर्षापासून केला आहे. तशी नोंद खडक परिषदेला आहे. ह्यावेळेला तर विसर्जनाच्या 4 दिवस अगोदर अविनाश बागवेच्या बद्दल अत्यंत खालच्या दराची भाषा असलेली, त्याला जीवे मारण्याची भाषा असलेली, जातीवादी भाषा असलेली एक क्लिप त्यांनी संपूर्ण वार्डामध्ये व्हायरल करून टाकली. ती क्लिप आम्ही पोलिसांना दाखवली की अशा तऱ्हेची ही क्लिप सपोर्ट गेल्यामुळे सर्व युवकांमध्ये एक प्रकारची प्रचंड नाराजी आहे आणि हे एक भांडण्याचं मूळ कारण ठरणार आहे. तुम्ही पोलीस बंदोबस्त द्या उद्या असं सांगितलं असताना त्याची सुरेखा खंडाळ्याने कंप्लेंट पण दिली असताना पोलिसांनी म्हणावं तशी ते दखल घेतली नाहीये. काशीवाडी परिसरात झालेल्या या दंग्यामध्ये नगरसेविका अर्चना पाटील यांचे पती तुषार पाटील यांनी अविनाश बागवे यांच्या कार्यालयापुढे बिभत्स नृत्य करत भांडणे करण्यास उद्युक्त केलं. गेल्या 3-4 वर्षापासून काशीवाडी परिसरात तुषार पाटील असं कारस्थान करत असल्याचं बागवे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान दुपारी 3 नंतर अविनाश बागवे यांना जामीन मिळाला.